या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लहान मुलांना सर्दी खोकला झाला की प्रत्येक पालकाला टेन्शन येतं. टेन्शन येणं साहजिकच आहे की लहान मुलांचं काहीही समजत नाही. मित्रांनो, या अगोदर जर आपण आपल्या लहान मुलांच्या ज्या सवयी आहेत त्या जर थोड्या बदलल्या तर तुमच्या मुलांना वारंवार होणारा खोकला आणि सर्दी आपण कमी करू शकतो. मित्रांनो, पुढे आपण जो उपाय पाहणार आहोत, हा उपाय पाहण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पुश करा. मित्रांनो, आजचा उपाय एकदम सोपा, प्रत्येक जण हा उपाय घरी करू शकतो. यासाठी आपल्याला लागणार आहे हळद आणि गूळ, या फक्त 2 गोष्टी, आणि यासोबत लागणारे आपल्याला कोमट पाणी. मित्रांनो, तुम्ही दवाखान्यासोबत हा उपाय करा. दवाखान्यातील जे काही औषध असतील ते घेतल्याच्या नंतर थोड्या वेळ थांबून तुमच्या मुलाला संध्याकाळी ब्रश करायला लावा. तुमच्या मुलांना सर्दी असो किंवा नसो 2 टाईम त्या मुलाने ब्रश केलाच पाहिजे. संध्याकाळी झोपण्यापूर्वी ब्रश केल्याच्या नंतर थोडंसं कोमट पाणी प्यायला द्या. त्यानंतर आपण हा उपाय करणार आहोत. हा उपाय करण्यासाठी आपण जर काळा गूळ आपल्या घरात असेल तर सर्वात उत्तम गूळ आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, जेवढ्या प्रमाणात तुम्ही गूळ घेणार तेवढ्याच प्रमाणात आपल्याला काय लागणार आहे, हळद लागणार आहे. ही हळद आपण दोन्ही गूळ आणि हळद एकदम मिक्स करायची आहे. मिक्स करताना कमीत कमी 1 मिनिट तरी हा गूळ आणि हळद मिक्स करायची. हे आयुर्वेदिक औषध बनवण्या अगोदर आपले हात एकदम स्वच्छ असायला हवेत. मित्रांनो, वारंवार होणाऱ्या सर्दी आणि खोकल्यामध्ये जर लहान मुलांना कोमट पाणी जर दिलं तर त्याचा पण बराच फरक पडतो. हा उपाय मी माझ्या मुलांना करतो. याने लवकरात लवकर सर्दी आणि खोकला कमी होण्यास मदत होते. कधीकधी कोरडा खोकला लहान मुलांना रात्रभर येतो, त्यावेळेस हा उपाय एकदम रामबाण आहे. तुम्ही देऊन पहा आणि मग सांगा. मित्रांनो, हे तयार झालेलं आपलं हे गूळ आणि हळदीचं मिश्रण, हे कोमट पाणी दिल्याच्यानंतर संध्याकाळी हे खायला द्या आणि त्यानंतर कसल्याही प्रकारचं पाणी देऊ नका. पहा, तुमच्या मुलाचा खोकला नक्कीच कमी झाला असेल. आणि लहान मुलं गोड मागतात, त्यांना जर तुम्ही गुळपोळी वगैरे करून जर दिली तरी त्यांनी पण तुमच्या मुलांचा कफ कमी होण्यास, विरळ होण्यास त्याचा पण चांगलाच फायदा होतो. असा हा घरगुती उपाय